मंचावरती आगमन झालेला आहे. त्यांचं देखील हे भारतीय जनता पार्टी दापोली तालुक्याच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. सर 2 नंबरचं नाव आहे, 2 नंबरचं नाव आहे का? अभिजित मांडवकर, तेजस पालकर, आपल्याला विनंती आहे व्यापक मुख्य व्यासपीठाकडे यायचं आहे. त्याचबरोबर संबंधित जयदीप पालकर ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत चालगाव हे देखील उपस्थित आहेत. मी त्यांना देखील विनंती करतोय कृपया आपण देखील मुख्य व्यासपीठाकडे यायचं आहे. जयदीप पालकर, सन्माननीय विलास भारतीय जनता युवा मोर्चा दापोली तालुक्याचे सन्माननीय अध्यक्ष, त्यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. भारतीय जनता पार्टी दापोली तालुक्याच्या वतीनं आपलं देखील मनापासून स्वागत करतो. या स्पर्धेचे मुख्य आयोजक रुपेश मेलसे आणि त्याचबरोबर सन्माननीय अक्षय पाटील यांच्या वतीनं आपले स्वागत. सन्माननीय माता वरवडेकर आयटी सेल प्रमुख दापोली तालुका, त्यांचं देखील इथे आगमन झालेलं आहे. मी त्यांचं देखील मनापासून हार्दिक स्वागत करतोय. मित्रांनो, आपण पाहतोय भारतीय जनता पार्टी दापोली ग्रामीण उपविभाग विभाग यांच्या वतीनं मानाचा शाहीर झाकीर नृत्य कला स्पर्धा 2025 आणि या संपूर्ण स्पर्धेसाठी भारतीय जनता पार्टी प्रदेश अध्यक्ष कोकणचे सुपुत्र आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब यांनी देखील शुभेच्छा दिलेल्या आहेत. भारतीय जनता पार्टी दापोली मुंबई विभाग महाराष्ट्र सभापती स्पर्धा 2025 आणि अभिजित मांडवकर, तेजस पालकर, त्याचबरोबर सुरक्षा ग्रामपंचायत आणि बाहेरून जे दर्शक प्रेक्षक आपण पाहत आहात, आपल्या बसण्याची व्यवस्था केलेली आहे. आपण असं स्पर्धेचा आनंद घ्यायचा आहे, सर्वांना विनंती आहे. त्याचबरोबर करमचंद पापड ग्रामपंचायतचे माजी सदस्य बेलोशी साहेब आपण देखील या स्पर्धेचा आनंद घेत आहेत. मी आपल्याला देखील विनंती करतो कृपया आपण मुख्य व्यासपीठावर देखील मार्ग बनवायचं आहे. आदरणीय बेलोशी साहेब. शेखर कोडकर यांनी रंगमंचाचा लवकर कामा घ्यायचा आहे. मित्रांनो, तिसऱ्या क्रमांकावरती काळकाय कलाकुंचे गोडबांद्रे शाहीर निखिल लोखंडे यांना एक संख्या आहे. याच्यानंतर आपल्याला सुरू करायचं, सुरू करा.
कृपया स्पर्धकांना विनंती आहे, एवढा वेळ घेऊ नका. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा सर्वकार्येषु सर्वदा.
चंद्र सूर्य हे असतील जोर गाईल जग हे गाणे तुझ्या आणि माझ्या प्रेमाची अमर आहे कहाणी काढा रे गलमुदल माझी नाती आपली प्रेमाची काढा रे गलमुदल माझी
बन मानसा तू माणूस बन मानसा तू माणूस बन तुला मानवाया नाही, पुन्हा नाही, तुला मानवाया नाही, पुन्हा नाही,
मंत्रमुग्ध करणारं संगीत या कलाकारांच्या माध्यमातून आपण सर्वांना ऐकलं आहे. अतिशय सुंदर कला या गाण्याच्या आधी सादर केली. आपली मर्यादा करतो. धन्यवाद. भारतीय जनता पार्टी दापोली ग्रामीण व मुंबई विभाग यांच्या माध्यमातून मानाचा शाहीर जात मुख्य कला स्पर्धा 2025 आपण सर्वजण गाजवत. आतापर्यंत या स्पर्धेत 2 कलाकारांनी आपली कला सादर केलेली आहे. नुकताच गुरुकुलाकडे कलामंच उंबरले या कलापथकाने आपली कला सादर केलेली होती आणि या कलापथकामध्ये हे शेवटी 2 बाल कलाकार या ठिकाणी कला सादर केले होते. या 2 बाल कलाकारांसाठी सन्मान्य अक्षय पाठक सर यांच्याकडून तब्बल 1000 रुपयाचं बक्षीस प्राप्त झालेलं आहे. मित्रांनो 16 बाल कलाकारांसाठी या दोन्ही बाल कलाकारांना विनंती आपण व्यास ठिकाणी यायचं आहे आणि आदरणीय अक्षय पाठक सर यांच्या माध्यमातून ते पारितोषिकाचा स्वीकार करायचा आहे. गुरुकुलाई देवी कलामंच उंबरले अतिशय उत्तम कला या कलावंताच्या माध्यमातून आपण सर्वांनी पाहिले. आणि मित्रांनो या स्पर्धेमध्ये उत्कृष्ट कला समोर येत आहे. काळकाई देवी कलामंच गोळबादले दरम्यान या स्पर्धेचा आनंद घेण्यासाठी भारतीय जनता पार्टी दापोली तालुका माझे अध्यक्ष आदरणीय वसंत हुंडेकर साहेब हे देखील मुख्य मंचावर उपस्थित आहेत. सर आपल्या निवेदनापूर्वक स्वागत. हल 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 कमी कसं हल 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 भारतीय जनता पार्टी दापोली ग्रामीण व मुंबई विभाग वादाचा शाहीर नाट्यगृहाची स्पर्धा 2025 सर्व रसिक व प्रेक्षकांना विनंती करतो आपण प्रवेश मानाची इथे उभे आहात. आपल्या बसण्यासाठी या ठिकाणी बघा व्यवस्था केलेली आहे. आपण संपूर्ण स्पर्धेचा आनंद माझ्याकडे असं मान घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपण पाहिलं तर जे नामांकित असे शाहीर आहेत त्याचबरोबर कलापथक असेल आणि त्याचबरोबर जे आर्टिस्ट आहेत खऱ्या अर्थानं आपल्या कला सादर करतायत आणि कला सादर केल्यानंतर रसिक प्रेक्षकांनी एकच काम करायचं आहे की आपल्या जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. त्यांच्या कलेची दाद देण्यासाठी आपल्या टाळ्या खूप महत्वाच्या आहेत. त्याच्यासाठी टाळ्या वाजल्या पाहिजेत. मित्रांनो या स्पर्धेचा आनंद घेण्यास सन्मान्य मुख्य भारतीय जनता पार्टी दापोली तालुका मागचे अध्यक्ष त्यांचा देखील आपण मुख्य सन्मान करतोय. वादक जे आहेत त्यांना सूचना आहे. तुमच्या पायाचा आवाज थोडा कमी केला तरी चालेल. तुमची चाट शांत झाली पाहिजे. ऐका तुम्ही जे वाजवलंय ते आम्हाला ऐकायला आलं हे लक्षात घ्या. मुख्य व्यासपीठावरती आदरणीय मुख्यमंत्री मुख्यकर साहेब यांचा आपण यथोचित सन्मान करूया. भारतीय जनता पार्टी दापोली तालुक्याचे युवा नेतृत्व एक अद्भुत नेतृत्व एक अभ्यासू नेतृत्व म्हणून देखील आपण त्यांच्याकडे सर्वजण आदराने पाहतो. आपल्या मुख्यमंत्री मांडलेकर साहेब यांचा आपण यथोचित गौरव मुख्य व्यासपीठावरती करतोय. त्याचबरोबर आदरणीय नरेंद्र भडवळकर क्रीडा संयोजक दापोली तालुका भारतीय जनता पार्टी हे देखील मुख्य मंचावरती उपस्थित आहेत. सन्मान्य नरेंद्र भडवळकर यांचा देखील आपण सन्मान करतो. आदरणीय रुपेश रमाकांत बेलोशी साहेब यांच्या शुभार्थे मुख्य मंचावरती दोन्ही सन्मान संपन्न होते. हॅलो तुम्ही जो रिदम वाजवताय इकडे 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 लक्षात समोर समोर तुम्ही जो रिदम मगाशी दिलात ना त्याच्याने काय होणार आहे ढोलकी त्याला वादकाला होणार आहे त्याच्यामुळे तो ढोलकी काय वाजवणार आहे आम्हाला कळणार नाही त्याच्यामुळे त्याचे मार्क कळतो सगळ्यांसाठी सूचना आहे रिदम वाजवायचं नाही बाकी तुम्ही काय गाडी जे काय स्वर असेल ते करा.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वकार्येषु सर्वदा। प्रथम त्या विघ्नहर्त्या गणरायाला वंदन करून महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवरायांना मानाचा मुद्रा करून भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी अभिवादन करून हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या चरणी नतमस्तक होऊन मी शाहीर नितीन लोखंडे कोळमांजरे तालुका दापोली जिल्हा रत्नागिरी भारतीय जनता पार्टी दापोली ग्रामीण व मुंबई विभाग मानाचा शाहीर जागरी नृत्य कला 2025 ची ही स्पर्धा शाहीर नितीन लोखंडेचा इथे उपस्थित सर्व शाहीर मंडळींना परीक्षकांना आणि रंगमंचावर उपस्थित मान्यवरांना शाहीर मानाचा मुद्रा हे 10 दिवसाचा श्री गणेशा हे 10 दिवसाचा श्री गणेश तू पाहुणा खास अरे घेऊन तुझा सहवास खातो सुखाचा घास अरे तुझी पाऊले लागता या माझ्या घरास अरे तुझी पाऊले लागता माझ्या या घरास हे देवा श्री गणराया समृद्धी मिळते माझ्या संसारात घराला माझ्या लागता पाय सारा थोरती सुखावली माय अरे घराला माझ्या लागता पाय सारा थोरती सुखावली माय देवाला म्हणता तुझा सहवास हे देवा गजानना तू पाहुण आमचा खास करू सेवा तुझी हो चरणाचा तुझ्या दास
ताळ बसाय देऊन चंदाची पळ पंचपानाचा वाढणार देवा सगळेचा पदविना काळाच देवा सगळेचा पदविना काळाच देवा गजानना तो पावना काळाच देवा तुझी होऊन चरणाचा तुझ्या सर्व देवात मानपानात देव तो एक नंबराचा देव तो एक नंबराचा देव तो एक नंबराचा या जगणीचा काटा विश्वाचा मालक तू अंबराचा मालक तू अंबराचा मालक तू अंबराचा करणार आता मी अड्डा भक्ती करावी मला तुका करणार आता मी अड्डा भक्ती करावी मला तुका देवा मनाने देवाच्या नादू पावना मुलाखात चरणाचा तुझ्यात देवाच्या नादू पावना मुलाखात या देहाच्या गाभाऱ्यात तुला जरा राधे बसवला या मधुर मिठीत तुला रानोमाली हसवला थट्टा मस्करी करून तुला कधी कधी मी रुसवला आणि तुझ्या माझ्या प्रेमाला मानाने
उठले तुझ्या मनी तुझ्या सावल्याची तूच संजीवनी होत नाही प्रेम झाले तुझ्या श्रीहरीचे भाव अंतरीचे तू जाणण्याचनी होत नाही प्रेम झाले तुझ्या श्रीहरीचे भाव अंतरीचे तू जाणण्याचनी
कुणी प्रीत ही न्यारी शब्दामध्ये कुणी प्रीती न कवीची ही कवळण देखणी कोण नाही प्रेमला दे तुझ्याची हरी भाव अंतरीचे तुझा हरी कोण नाही प्रेमला दे तुझ्याची हरी भाव अंतरीचे तुझा हरी कोण नाही प्रेमला दे तुझ्याची हरी भाव अंतरीचे तुझा हरी संशयाचे वादळ उठले तुझ्या मनी संशयाचे वादळ उठले तुझ्या मनी तुझ्या सावल्याची तुझं जीवनी कोकणात प्रेमला दे तुझ्याची हरी भावासाठी तुझा हरी कोकणात प्रेमला दे तुझ्याची हरी भावासाठी समाधानाचे गेले ते दिवस राहिल्या आठवणी सुख समृद्धीने भरले गाव पाहिला आम्ही बालपणी हे गाव पाहिला आम्ही बालपणी फक्त राहिल्या त्या आठवणी गाव पाहिला मी बालपणी फक्त राहिल्या त्या आठवणी समाधानाचे गेले दिवस राहिल्या त्या आठवणी समाधानाचे गेले दिवस राहिल्या त्या आठवणी सुख समृद्धीने भरले गाव पाहिला मी बालपणी गाव पाहिला मी बालपणी फक्त राहिल्या त्या आठवणी गाव पाहिला मी बालपणी फक्त राहिल्या त्या आठवणी गाव पाहिला मी बालपणी राहिल्या त्या आठवणी गाव पाहिला मी बालपणी फक्त राहिल्या त्या आठवणी
आई बाबा सारी ती नाटवंड सरतात रे भरत होते राहुरी अखंड सोन्याचे ते दिवस मांडले सोन्याचे ते दिवस मांडले ठरवले खरी सुख समृद्धीने भरले जावं पाहिलं आम्ही बाळपणी जावं पाहिलं आम्ही बाळपणी फक्त राहिला त्या आठवणी समाधानाचे गेले दिवस राहिल्या त्या आठवणी समाधानाचे गेले दिवस राहिल्या त्या आठवणी सुख समृद्धीने भरले जावं पाहिलं आम्ही बाळपणी कारगाई देवी करामक्ष कोळमांद्रे आणि शाहीद नेते लोखंडे गांधर्व जे सर्व आर्टिस्ट आहेत जे वादक आहेत त्यांच्यासाठी एकदा रसिक प्रेक्षक हो एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. धन्यवाद निखिल लोखंडे आणि कोकणचे सुपुत्र व भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आदरणीय मार्गदर्शक रवींद्रजी चव्हाण सर यांच्या आशीर्वादाने ही संपूर्ण झाला भारतीय जनता पार्टी दापोली ग्रामीण व मुंबई विभाग मानाचा शाहीद राष्ट्रनिमित्त स्पर्धा 2025 आणि त्याचबरोबर या ठिकाणी मान्यवर देखील उपस्थित झालेले आहेत. त्याचबरोबर आदरणीय श्री माधुरी सर तानाचा कोण ग्रामस्थ मंडळ मुंबई अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचा देखील या ठिकाणी आपण व्यवस्थित सन्मान करतोय. हा सन्मान करण्यासाठी आमचे मार्गदर्शक महाराष्ट्र राज्य ग्रामीण मंडळाचे संचालक आदरणीय रुटेश्वर यांच्या शुभश्री आपण सन्मान करतोय. आदरणीय विजयजी बाबू यांचा त्याचबरोबर या ठिकाणी मुख्य आयोजक आहेत आदरणीय आमचे मार्गदर्शक याच्या आधी झालेल्या नृत्य सरपंच महोदय आदरणीय अक्षय फटक यांच्या शुभश्री सन्मान करूया. या झालेल्या कलामंचाला एक विनंती आहे, बिल्ले आणून द्यायचे बिल्ले. दरम्यान व्यासपीठावरती आदरणीय गायकवाड देखील उपस्थित आहेत.
रत्नागिरी जिल्हा सेनेचे प्रमुख आहेत त्यांचा देखील आपण यातून सन्मान करूया. आदरणीय रवींद्र गायकवाड यांचा आपण सन्मान करूया. अक्षरी पाटील सर आपल्याला विनंती करतो की आपण करूया. मित्रांनो, खरं तर कोकणची जी लोककला आहे ती लोककला खूप पाहून जमलेली आहे आणि याच लोककलेला एका उत्कृष्ट कार्यक्रम देण्यासाठी कोकणचे सुपुत्र व भारतीय जनता पार्टीच्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आदरणीय रवींद्र चव्हाण यांच्या आशीर्वादाने भारतीय जनता नृत्यकला स्पर्धेमध्ये लोखंडे शाळेत नितीन लोखंडे आपणास विनंती असेल कोरोनाचा आवड लागेल व्यासपीठाजवळ शाळेत नितीन लोखंडे व्यासपीठाजवळ सुस्वागतम. सर्वप्रथम उपस्थित सर्व माझ्या तमाम रसिकांचे शाहीर अजित गोवले शाखा ओम साई नृत्य कला पथक घोडघाट खेड वरचीवाडी या ठिकाणी भारतीय जनता पार्टी दापोली ग्रामीण व मुंबई विभाग मानाचा शाहीर जागरी नृत्य कला स्पर्धा 2025 मी खरोखरच आमच्या संपूर्ण शाहीर परिवाराकडून त्यांचे लागला त्यांना धन्यवाद देतो की आम्हाला या ठिकाणी व्यासपीठ या वर्षापासून तुम्ही आम्हाला व्यासपीठ दिलं आम्हाला इथं निर्माण करून. कारण ही जी कला आहे ही पूर्वपार लोककला आहे, ती जतन करणे हे तेवढं सोपं राहिलेलं नाही. पण आज ह्या आमच्या भारतीय जनता पार्टी पक्षाने हे आम्हाला इथं व्यासपीठ बनवून दिलेलं आहे. तरी सर्वांनी जोरदार टाळ्या त्याचं आपण स्वागत करूया आणि त्यांचे आभार व्यक्त करूया. कोकणाचे सुपुत्र सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब, त्याचबरोबर आमचे मित्र रुपेशजी बेलोसे साहेब आणि जळगाव ग्रामपंचायतचे सन्माननीय सरपंच महोदय आमचे मित्र अक्षय पाटील साहेब. त्याचबरोबर ह्या संपूर्ण कलेसाठी ज्याचं योगदान जास्त आहे तो म्हणजे आमचे मित्र वीरेंद्र विक्रमले. सर्वांचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो आणि माझ्या कार्यक्रमाला सुरुवात करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आयुष्य सर्वदा सत्य असत्याचा तो असे पारखा सत्य असत्याचा तो असे पारखा रसिक वाटे मला देवासारखा रसिक वाटे मला देवासारखा या कलेचा मी पायक तुम्ही साथ मला या कलेचा मी पायक तुमची साथ मला माय तू बाप जणू द्वारका माय तू बाप जणू द्वारका बोल श्री गणपती गजानन गावदेवी श्री ज्ञानेश्वर श्री रामचंद्र हरिचंद्र पारदे गुरुजी अखंड नागेशांचा छत्रपती शिवाजी छत्रपती शिवाजी वंदे वंदे प्रेम भावना मुठी गोड नाम सदा धुंदीत गाई प्रेम भावना मुठी गोड नाम सदा धुंदीत गाई रसिका नवेद लावून तुझा नाचा तरंगून जाई फुलाप्रमाणे भक्तीची माया जपत राहील की फुलाप्रमाणे भक्तीची माया जपत राहील तुझ्याच कीर्तीची उपमा गणराया अरे माझ्या या स्वरातून काही म्हणून मी काय म्हणतो बघा माझ्या मी गाण्याला सुरुवात करत आहे शारदेच्या गाण्यावरी गणरायनाच करी हो शारदेच्या गाण्यावरी गणरायनाच करी नारद तुंबर विणा वाजवी नारद तुंबर विणा वाजवी ब्रह्मताल धरी हो शारदेच्या गाण्यावरी शारदेच्या गाण्यावरी
बंद कर मग व्हिडिओ नाही केल्यास डायरेक्ट लाईव्ह टाकली मग ते व्हिडिओ आपल्याला दिसेल का नंतर दिसणार नाही